आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण। व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया। मुंबई गोवा महामार्ग रस्ता केंद्र सरकारच्या अखत्यारीतील आहे। रस्ता झाला नाही ही सत्य परिस्थिती असली तरी रवींद्र चव्हाण यांच्यामुळे बरीच कामं झाली आहेत। कामासाठी दर्जेदार रस्त्यांसाठी जगात नाव घेतलं जाणाऱ्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील कोकणच्या हायवे समोर हात टेकलेत। त्यांनी स्वतः असं विधान केलंय, देशात चांगले रस्ते घडवताना कोकणात अनेक अडथळ्यांना सामना करावा लागलाय असं विधान माजी आमदार राजन तेलींनी केलंय। पहिल्या सुरुवातीला माझ्या प्रास्ताविकात मुंबई गोवा रस्त्याची परिस्थिती वाईट आहे सुरुवातच होती आणि त्याच्यात आदरणीय गडकरी साहेबांनी सुद्धा हात टेकले। म्हणजे आज ज्या गडकरी साहेबांचं कौतुक नुसते देशातच होत नाही की जगात त्यांचं नाव घेतलं जातं, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणणारे आणि मुदतीत सांगणारा प्रकल्प पूर्ण करणारे अशी त्यांची ख्याती आहे। पण दुर्दैवाने त्यांच्या तोंडातून शब्द असे आले की मी मुंबई गोवा समोर हात टेकले। त्याची कारणं निश्चितपणे शोधायला पाहिजे। रवींद्र चव्हाण साहेबांनी प्रयत्न जरी केले, आज जबाबदारी त्यांची नसली तरी PWD खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी सातत्याने हे प्रयत्न त्या ठिकाणी केले। आज तो मार्गाला लागताना या ठिकाणी दिसतोय। पूर्वीच्या जे ठेके घेतलेले होते आणि जे कोर्टात आहे या सगळ्याचा विचार आपण जर या ठिकाणी केला तर याची जबाबदारी सामुदायिक जबाबदारी सगळ्यांचीच येते। आज भारतीय जनता पक्षाने असं कधी म्हटलं नाही की बाबा हे नाही म्हणून, पण रत्नागिरी जिल्ह्यात जे ठेके घेतलेले होते ते कोण होते? शेवटी काय हे हायवेचं काम आहे। जसं सिंधुदुर्गाचं काम झालं की त्या कॉन्ट्रॅक्टरने कोणालाच जवळ करून घेतलं नाही ना माझी तक्रार करा। अशाच प्रकारचं जर समजा रत्नागिरीत झालं असतं, अशाच प्रकारचं जर समजा रायगडमध्ये झालं असतं तर रस्ता 100% पूर्ण झाला असता। ह्या सगळ्यांच्या गोष्टीमुळे आणि दिलेल्या एजन्सी ह्या एजन्सीच्या गोंधळामुळे या रस्त्याचं काम या ठिकाणी झालं। एक कबूल आहे, त्यांचं जरी असलं तरी ती जबाबदारी आमची सगळ्यांचीच आहे। असं होतं की त्याच्यात काम करणारी काही मंडळी आहे त्यांची जेव्हा नाव येतील तरी अनेक वादाचा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित होईल। त्यामुळे पत्रकार मित्रांना त्यांनी जसं आवाहन केलंय की या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्ही घ्या आणि तुम्ही लिहा। कारण मी त्या पत्रकार परिषदेत त्यांच्याबरोबर मी पण होतो, त्यांनी सांगितलं की माझी विनंती अशी आहे की रत्नागिरी असू देत, रायगड असू देत किंवा अन्य कुठल्या भागात जी काही कामं थांबलेली आहेत तिथली परिस्थिती समजून घ्या, तिथे त्या जो कोण ठेकेदार विचारून घ्या अधिकाऱ्यांच्या, तुम्ही लिहा, आमचं असलं तर आमचं लिहा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।